तुझ्या झिलाक समजावून ठेव, आमच्या पोरीच्या वाट्यात गेलो ना तर ठार मारून टाकीन. काय केलंय? जेवढा सांगते तेवढा करायचा, समजला? हॅपी बर्थडे. तुझ्या लक्षात हा? शाळेपासून लक्षात आहे. सिरियसली घेऊ नको. पण मी सिरियस असे ना. आपणाक नाही जमायचं. जमताला सगळा. काय पागल बिगल झालंस काय गो? तुका माका आय लव्ह यू बोलूचा हा? आय लव्ह यू. शट अप. बरे बरे कपडे घालू गोये, गाडीने फिरा गोया, मजा मारू गोई तुका. अरे तो शंकरो मारा ना, ते तो झील तो शामलो, काहीतरी पायल बरोबर गडबड दिसता. रात्री सोडू किल्लो गाडीवर ना. जास्त उडा नको, नाही तर पुस्तो करून टाकीन सांगण ठेत. तुका तोंड काळा करून जाऊचा ना तर जा, पण पहिला एक काम करायचा, बाका ठाण मारायचा तुझ्या बापाची. अजून पण तुझ्या मनात तास तर काढून टाक, नाही तर माझ्यासारखं वाकडं कोण नाही सांगण ठेवते तुका. गावपळण म्हणजे काय? अरे गावपळण म्हणजे 5 दिवस अख्खो गाव जंगलात जाऊन राहतात. गावात कोणी सुद्धा नसतात. दलितांवर अत्याचार होतात आणि सायन्सच्या युगात या पुढचं प्रथा परंपरांना स्थानच नाहीये. मुळात हे समजून घ्या. आपल्या सोयरीक होत नाही त्यांच्या बरोबर. बायकांचा किंमत गावाक लागलेली वाळवी वाळवी. बरोबर बोललो. यांच्या वाढी वेळेत पेटून देऊ. तुका म्हटलेलं ना त्या पोराच्या नादाक लागा नको म्हणा. कळला कधी पेटवून टाकते सांभाळणार पण नाही तुका. मर्यादित राहा नाही तर कापून टाकता बघ का. असं किती वागतास रे माझ्याशी? तो प्रश्न ना स्वतःच विचारून बघ एकदा. असं वाटतं सगळी मॅचच फिक्स झाली आहे. गेल्या 4 दिवसात गुता गावात नाही, जंगलात ह्या लोकांच्या डोक्यात धुमशान घालीत होती.